ഹരിയാനയിലെ ആഭ്യന്തര കലാപം ഇത്തവണ ബി ജെ പിക്ക് ഉണ്ടാക്കുന്ന തലവേദന ചെറുതല്ല. പത്ത് വർഷമായി ബി ജെ പി ഇവിടെ ഭരിക്കുന്നുണ്ടെങ്കിലും ഇപ്പോൾ ഹരിയാന സംസ്ഥാനം ബി ജെ പിയെ കൈവിടുകയാണ്. കഴിഞ്ഞ ദിവസം സംസ്ഥാന വൈസ് പ്രസിഡന്റ് അടക്കം ബി ജെ പിയിൽ നിന്നും രാജിവെച്ചപ്പോൾ കൂടുതൽ പ്രമുഖർ തൊട്ടുപിന്നാലെ ബി ജെ പിയോട് ബൈ ബൈ പറയുകയാണ്. ഇപ്പോൾ ഏറ്റവും ഒടുവിലായി ബി ജെ പിക്ക് വേണ്ടി നിരവധി ഗാനങ്ങൾ പാടിയ കനയ്യ മിത്തൽ കോൺഗ്രസിന് വേണ്ടി ശബ്ദമുയർത്തിക്കഴിഞ്ഞു. ഏറെ നാളായി ബി ജെ പി ടിക്കറ്റിൽ നിയമസഭാ തെരഞ്ഞെടുപ്പിൽ മത്സരിക്കുമെന്നുള്ള സ്വപ്നം കണ്ട് നടന്നിരുന്ന കനയ്യ മിത്തൽ ഒടുവിൽ തടയപ്പെടുകയായിരുന്നു. രാമക്ഷേത്ര പ്രാണപ്രതിഷ്ഠയുടെ ഭാഗമായി കനയ്യ പാടിയ ജോർ രാംകോ ലായഹേ എന്ന ഗാനം ബി ജെ പി വ്യാപകമായി ലോക്സഭാ തെരഞ്ഞെടുപ്പ് പ്രചരണത്തിന് ഉപയോഗിച്ചതാണ്. ഹരിയാന നിയമസഭാ തെരഞ്ഞെടുപ്പ് നടക്കാനിരിക്കെയാണ് ഇദ്ദേഹം കോൺഗ്രസിൽ ചേരുകയാണെന്ന് പ്രഖ്യാപിച്ചിരിക്കുന്നത്. ലോക്സഭാ തെരഞ്ഞെടുപ്പിലടക്കം ബി ജെ പിക്ക് പിന്തുണ പ്രഖ്യാപിച്ചിരുന്നു കനയ്യ മിത്തൽ. ബി ജെ പി അവഗണനയിൽ പ്രതിഷേധിച്ചാണ് കനയ്യ ഇപ്പോൾ കോൺഗ്രസിൽ ചേരാൻ തീരുമാനിച്ചതെന്നാണ് സൂചനകൾ. എന്നാൽ അതല്ല കാര്യമെന്നതാണ് അദ്ദേഹം പറയുന്നത്. ഇതുവരെയും താൻ ഒരു പാർട്ടിയിലും പ്രവർത്തിച്ചിട്ടില്ല. എന്നാൽ കടുത്ത വിമർശനങ്ങൾ നേരിട്ട വിനേഷ് ഫോഗട്ട് കോൺഗ്രസിനൊപ്പം ചേർന്നത് കണ്ടാണ് തനിക്കും ഇത്തരമൊരു ആലോചന ഉണ്ടായത്. വിനേഷിനെ പിന്തുണക്കാനായി കോൺഗ്രസിൽ ചേരാൻ തീരുമാനിച്ചിരിക്കുകയാണെന്നും കനയ്യ പറയുന്നുണ്ട്. കോൺഗ്രസ്സാണ് രാമക്ഷേത്ര നിർമ്മാണം തടഞ്ഞതെന്ന പഴയ അദ്ദേഹത്തിൻ്റെ പരാമർശം ചൂണ്ടിക്കാട്ടിയപ്പോൾ കനയ്യ അത് നിഷേധിക്കുകയും ചെയ്യുന്നുണ്ട്. എല്ലാവരും കോൺഗ്രസ് ചേരേണ്ട ഒരു സാഹചര്യമാണ് ഇപ്പോൾ നിലവിൽ രാജ്യത്തുള്ളത്. വരും തലമുറക്കും ഇക്കാര്യം ബോധ്യപ്പെട്ടിട്ടുണ്ട്. നമ്മളെല്ലാവരും രാമനിൽ വിശ്വസിക്കുന്നവരാണ്. എന്നാൽ കോൺഗ്രസ്സിലുള്ളവരെല്ലാം രാമൻ്റെ വിമർശകരല്ല എന്നും അദ്ദേഹം പറയുന്നുണ്ട്. കോൺഗ്രസ്സിൽ രാമനെ സ്നേഹിക്കുന്നവരുമുണ്ട്. സനാതന ധർമ്മക്കാരും കോൺഗ്രസ്സിലുണ്ട്. എല്ലാവരെയും ഉൾക്കൊള്ളുന്ന ഒരിടം കോൺഗ്രസ്സിലുണ്ട്. അതിനാലാണ് താൻ ഇത്തരത്തിൽ ഒരു തീരുമാനം എടുത്തത് എന്നും അദ്ദേഹം പറഞ്ഞു വെക്കുന്നുണ്ട്. പക്ഷേ മൻ കി ബാത് കഹി കി മേ ഹോ സക്താ ഹൈ കോൺഗ്രസ് ജോയിൻ കരൂ ക്യോകി മുജേ ലഗ്താ ഹൈ കി സനാതൻ കി ബാത് കർനേ വാലാ ഏക് ഹി ദൽ നാ ഹോ ഹർ ദൽ സേ സനാതൻ കി ബാത് ഹോ ഹർ കിസി കി മദദ് കർനേ കേ ലിയേ ഹർ ദൽ സേ ബാത് ഹോ ഓർ ഇസി ലിയേ മൻ മേ ഇച്ഛാ ഹുയി കി ഹം കോൺഗ്രസ് ജോയിൻ കരേ ഓർ भाजपा से हमारा कोई ऐसा मतभेद या मनभेद नहीं है. कुछ लोग कह रहे हैं टिकट नहीं मिला पंचकुला से तो इसलिए कांग्रेस ज्वाइन कर रहा है, ऐसा कुछ भी नहीं है. और टिकट अगर चाहिए होती तो मैं कुछ लोगों से बात करता और ले आता, कोई बड़ी बात नहीं है टिकट मेरे लिए. लेकिन मेरा विचार जो है, मेरी मित्रता है सबसे. मैंने कभी नहीं कहा कि भाजपा को वोट दो. हमने यही कहा कि जो राम मंदिर के लिए काम करे, जो सनातन के लिए काम करे, उसका साथ दो. और उसके लिए अगर हमें कहीं पर भी बैठ के हम उस काम को कर सकते हैं. आप अपनी तपस्या सड़क पर भी कर सकते हैं तो हिमालय पर भी कर सकते हैं, पानी में भी कर सकते हैं तो अग्नि पे भी कर सकते हैं. ज़रूरी नहीं कि आप एक ही दल में रहकर आप अपनी तपस्या करो. और मैं तो कभी भाजपा में मूल रूप से था भी नहीं. हाँ, ऊपर से मुझे बुलाया जाता था कि आप आइए हमारे यहाँ, जो राम को लाए हैं वो भजन गाइए. और वो भजन भी आप सुनेंगे तो उसमें कहीं भाजपा का नाम नहीं, उसमें महाराज जी हमारे गुरु हैं योगी आदित्यनाथ जी, उनके लिए हमने वो गाया. वो आज भी हैं, कल भी रहेंगे, सदैव रहेंगे. चाहे हम किसी भी दल में जाएं या ना जाएं, उससे कोई फ़र्क नहीं पड़ता. एक माँ के दो बेटे अलग अलग दलों में भी हैं तो उनकी माँ नहीं बदल जाती. ऐसे ही हमारे गुरु हैं, गुरु रहेंगे. कांग्रेस पार्टी में मेरा जाने का मन है और मैं सेवा करना चाहता हूँ, लोगों का भला करना चाहता हूँ, लोगों का साथ देना चाहता हूँ. और एक मिथ खत्म करना चाहता हूँ कि एक ही दल के अंदर आप रहकर सनातन की सेवा कर सकते हैं, ऐसा नहीं है. आप कहीं पर भी हों, किसी भी परिस्थिति में हों, कहीं पर भी हों, आप सनातन की सेवा कर सकते हैं. आने वाले समय में कब ज्वाइन करेंगे, कैसे होगा, क्या होगा, वो मैं आप सबको बताऊँगा, क्योंकि आप सब मेरे अपने हैं. बहुत सारे लोग हैं जो ये कहेंगे कि ये ऐसे क्यों कर दिया, वैसे क्यों कर दिया. तो ऐसा आप उस चीज़ पर ध्यान ना दें, मैं पर्सनली कहूँ. क्योंकि सबसे बड़ा मैसेज मैं यही देना चाहता हूँ कि हम किसी दल के लिए काम नहीं कर रहे थे, हम सनातन के लिए काम कर रहे थे. और जब भी कर रहे थे उसी के लिए कर रहे थे और उसी के लिए करते रहेंगे. और उसी के लिए करते हुए हमें अगर कुर्बान भी होना पड़ेगा तो हो जाएंगे. लेकिन किसी व्यक्ति विशेष के लिए काम करना पड़ेगा उस दिन हम कहीं पर भी नहीं काम कर सकते. हम जिस काम के लिए कर रहे हैं, अपने श्याम बाबा के लिए, अपने बालाजी के लिए, अपने सनातन के लिए, अगर हमें बल मिलेगा तो वो बल सनातनियों के हक के लिए, उनके साथ देने के लिए,
काम किया जाएगा। बहुत बहुत धन्यवाद, क्योंकि आप सब मीडिया देख रहे हैं, नेशनल न्यूज़ पर सब खबरें चल रही हैं, तो आप सब मेरे जो फॉलोवर्स हैं, जो मुझे चाहते हैं, प्यार करते हैं, जो मुझे छोटा भाई मानते हैं, आप सब तक मेरी बात पर्सनली पहुंचना बहुत ज़रूरी थी। तो बस इतनी सी बात है, और हमारा जो मूल रूप से कार्य है लोगों को जोड़ना भजनों से, वो चलता रहेगा, निरंतर चलता रहेगा, उसमें कोई भी संदेह नहीं, अविरल चलता रहेगा। तो बस इतनी सी बात है, और ये ज़रूरी नहीं है, बबलू जी लिख रहे हैं कांग्रेस में भी सनातन को मानने वाले, सनातन को आगे बढ़ाने वाले लोग होने चाहिए, बिल्कुल यही बात है और कोई बात नहीं। क्योंकि मैं देख रहा था कि चाहे वो सनातनी कांग्रेस में भी है तो उसको अलग सी नज़र से देखा जाता है, ये क्या बात है। हम अपने एक तरफ तो राष्ट्रहित की बात करते हैं और सनातन की बात करते हैं, और वहीं हम जैसे अगला कहता है कि मैं, ये कमल जी पूछ रहे हैं कांग्रेस ने सनातन के लिए क्या किया, तो आप आगे भी नहीं चाहते कि कुछ करें, ये भी मेरा सवाल है। अगर चलो आपकी बात करता हूँ, क्योंकि मैं किसी को डिफेंड करने के लिए कांग्रेस ज्वाइन नहीं करूँगा, मैं ज्वाइन करूँगा तो सिर्फ अपने पक्ष की बात, अपने सनातन की बात रखने के लिए। बहुत सारे लोग अभी मीडिया वाले सवाल कर रहे थे कि राहुल गांधी जी, प्रियंका गांधी जी अयोध्या नहीं गए, उनके बारे में क्या राय है, तो मैं आपसे ये कहना चाहता हूँ कि आप कितने गरीब लोगों को अयोध्या लेकर गए, कितने दलितों को लेकर गए, कितने पिछड़ों को लेकर गए, कितने लोगों को लेकर आप गए, क्यों कंसंट्रेट करते हो एक ही शख्स पर कि वो क्यों नहीं गया, उन पर भी तो कंसंट्रेट करें ना हम, जिनको हम ले जा सकते हैं लेकिन हम ले जा नहीं रहे। तो बस इसी धारणा को हमने जोड़कर चलना है, और हम सब प्रभु के चरणों में जुड़े रहें और सब बाबा का भजन करें। मेरा कोई मन मुटाव भाजपा के साथ ना था, ना है, ना रहेगा, क्योंकि मैं चाहता हूँ सब भगवान से जुड़े, सबसे बड़ा धर्म है, उसके बाद कुछ आता है, सबसे पहले राष्ट्र, फिर मेरा धर्म, फिर आगे चलकर कोई व्यक्ति विशेष आता है। तो नमस्कार, जय श्री श्याम, जय माता की।